शुभम तीनों आई का पार्टी मांगे भूल गए थे काम कर रहा सब सर्वप्रथम तुम्हा सर्व चॅनलला तुमच्या प्रेक्षकांना महाराष्ट्रातील सर्व जनतेला पाडव्याच्या शुभेच्छा देतो. सालाबाद प्रमाणे इथे कार्यक्रम होता आणि आज पहिल्यांदा गणपती संस्थांच्या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आलेले जे आपल्या ठाणे जिल्ह्यातले आहेत आणि अशा वेळेस आमचे राजकीय काही असतील घडामोडी किंवा गणित काही असतील परंतु एक एक संस्कृती पण असते. मी त्यांना विनंती केली की साहेब ऑफिस बाजूलाच आहे येता का ते एका सेकंदाचे वेळ न दवडतं ते आमच्या विनंतीला मान देऊन आले त्याबद्दल त्यांचंही आभारी आहे. 24 तास 12 महिने कोणी राजकारण करत नाही. काही गोष्टी आपल्या संस्कृतीच्या पण असतात सामाजिक सलोख्याच्या पण असतात आणि मला वाटतं त्याला अनुसरून आपले मुख्यमंत्री आले त्याचे आभारच मानतो मी. मन तोडली मत तोडली हे सगळं नंतर आमचे राजसाहेब बघतील हा काही आमचा विषय नाही आहे. एकंदरीतच आताची परिस्थिती बघता आम्हालाही चांगला स्कोप आहे. आम्हालाही लोकं भरभरून समोर येऊन सांगतात की आम्ही कंटाळलं तुम्ही लोकं पुढे या म्हणून तर राजसाहेब तरुणांना आणि जनतेला आवाहन करतं की तुम्ही राजकारणात या. लोक पर्याय शोधतात आणि अशा वेळेस युती आघाडी आमच्या कार्यकर्त्यांचा विषय नाही आहे माननीय राजसाहेबांचा विषय. नेहमीप्रमाणे जय्यत तयारी असते. मी कालही तिथे होतो. निश्चितच पाडव्याची सभा जशी होती तशीच होणार. राज ठाकरे म्हणाले होते पनवेलच्या प्रमोसुद्धा किंवा टीझरसुद्धा दाखवणार नाही संपूर्ण पिक्चर पुढे पाडव्याला दाखवेल. हो नक्की निश्चित. तुम्ही बघाल आज तर देशातली सर्वात मोठी कुठल्या राजकीय सभेला लागलेली स्क्रीन त्या मैदानात लागलेली तुम्हाला आज दिसेल. तिथे माननीय राजसाहेबांची एक वेगळी पद्धत असते. ते भाषण करत नाही तर ते संवाद साधतात आणि मला वाटतं आज तसाच संवाद साधताना तिथे तुम्हाला व्हिडिओ वगैरे पाहायला मिळतील.